हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज ना आपण एक मिरर वर्क करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक मिरर घेतलेला आहे आणि त्याचे प्रत्येक पार्ट आपण वेगळे केलेले आहेत. तर चला तर मग आता आपण स्टार्ट करूयात. तर सर्वात आधी मी याचा जो वरचा भाग आहे ना प्लास्टिकचा, त्यावर टेक्स्चर आर्ट बनवणार आहे. तर यासाठी मी टेन्सिलचा वापर करणार आहे आणि मी इथे लेटर बडीचं टेक्स्चर पेस्ट वापरलेलं आहे, इस्टीवरून मागवलेलं. तर आता आपण त्याला टेक्स्चर आर्ट करूयात. सर्वात आधी तर आपल्याला हे टेन्सिल्स व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलणार नाही. आणि नंतर त्यावर आपल्याला टेक्स्चर पेस्टनी वर्क करायचं आहे. तर हे आपल्याला वर्क पूर्ण बाजूनं करून घ्यायचं आहे आणि मग पूर्ण सुकल्यानंतरच आपण त्यावर कलर किंवा जेसो अप्लाय करून कलर करू शकतो. आता मी या फ्रेमचा मिडल पॉईंट घेतलेला आहे की त्यामुळे आपण डिझाईन एकसारखी आपल्याला करता येईल, म्हणून याचा मिडल पॉईंट काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यावर क्लेनी वर्क करणार आहोत. तर याच्या आधी सर्वात आधी आपल्याला पेनाने डिझाईन्स काढून घ्यायची आहे, आपल्याला कशी डिझाईन्स करायची आहे ते, आणि नंतर आपण त्यावर क्ले वर्क करू शकतो. आता इथे पूर्ण डिझाईन काढून झाल्यानंतर आपल्याला क्ले वर्क करायचं आहे. तर क्ले वर्क करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जेवढी गरज आहे क्लेची तेवढंच आपण मिक्स करायचं आहे. म्हणजे हार्डनर आणि रेझिन जे असते ना, ते आपल्याला जेवढी गरज आहे तेवढंच मिक्स करायचं, जेणेकरून क्ले वाया नाही जाणार आपला घट्ट होऊन.
आता आपलं क्लेचं काम पूर्ण झाल्यानंतर हे आपल्याला वाढू द्यायचं आहे आणि त्यावर नंतर आपण एक जेसूचा कोट करणार आहोत किंवा व्हाईट कलरचा सुद्धा आपण कोट करू शकतो आणि पुन्हा जेसूचा कोट पूर्णपणे वाढल्यानंतरच आपण त्यावर कलर करणार आहोत। तर आता इथे आपण आपल्या आवडीप्रमाणे कलर करू शकतो। आता हे तर आपण मिररसाठी डेकोरेट केलेलं आहे। तर आपण सेम अशा प्रकारच्या फ्रेम बनवून डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकतो। हे वर चित्रात दाखवल्याप्रमाणे तर ते सुद्धा आपण याने बनवू शकतो। चला तर मग आता व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। बाय बाय, धन्यवाद।